आजपासून आपण आरोग्य विभाग भरती परीक्षेसाठी क्लासेस सुरू करतोय. तर क्लासेसमध्ये पहिला अंकगणिताचा क्लास घेतोय. तर अंकगणितामध्ये आपण संख्या हा टॉपिक बघणार आहे. पण आपण पूर्ण सिलेबसमध्ये काय काय कव्हर करणार हे थोडक्यात सांगतो. संख्या हा घटक बघणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहे लसावी मसावी, लसावी मसावी, लसावी मसावी. त्याच्यानंतर आपण बघणार आहे सोपे रूप, सोपे रूप जे पदावली वगैरे असते ना ते त्यात आपण घेणार आहे. नंतर घातांक, त्याच्यानंतर पुढचा घटक घेणार आहे घातांक, वर्ग, वर्गमूळ, शेकडेवारी, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नंतर गुणोत्तर व प्रमाण, काळ, काम, वेग, त्यात रेल्वेचे, नंतर कामाचे, नळ, टाकी, बोट, प्रवाह, वय, नंतर गुणोत्तर व प्रमाण. अशा प्रकारचे जे सरळ सेवा भरतीसाठी इम्पॉर्टंट घटक आहे ते सगळे आपण या क्लासेसमधून बघणार आहे. तर हा गणिताचा क्लास आहे. तर बाकीचा सिलेबस आपण प्रत्येक आहे त्या क्लासमध्ये बघू. म्हणजे बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक जो फक्त आरोग्यसेवकसाठी असणार आहे तो घटक आहे आपण त्या क्लासमध्ये सांगू त्याचे घटक. ठीक आहे. तर संख्या नंबर्सला आपण सुरुवात करतो आहे. तर बघा संख्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये कमीत कमी एक प्रश्न तर हमखास पाहायला भेटेल. 1 ते 2 म्हणजे हा जो टॉपिक आहे हा किती मार्कला आहे? 2 ते 4 मार्कला आहे. म्हणजे आज तुमची कमीत कमी 2 मार्काची तयारी होणार आहे. ठीक आहे. तर नीट लक्ष देऊन ऐका. तर रोमन नंबर्सवरती पण एक्झाममध्ये क्वेश्चन विचारतात. रोमन नंबर्स तुम्ही शिकलेत 4थी आणि 5वीला. पण ठीक आहे, परत एकदा रिव्हिजन करून घ्या. तर रोमन नंबर्स बघा. रोमन अंक कसे लिहायचे? 1 ते 10 तुमचे लक्षात पाहिजे. 1 ते 10पर्यंत तुम्हाला आले तर पुढचे येतील. बघा 1चा रोमन अंक आय लिहिता, 2चा 2 आय म्हणजे उभ्या रेषा लिहायच्या, 3चा 3 वेळेस आय लिहायचं, 4चा आय व्ही, 5चा व्ही, 6चा व्ही आय, 7चा व्ही डबल आय, 8चा व्ही ट्रिपल आय, 9चा आय एक्स, 10चा एक्स, 20चा डबल एक्स, 30चा ट्रिपल एक्स, 40चा एक्सेल. इथं बघा इथं वेगळं 40चा काय एक्सेल, 40चा एक्सेल, 50चा एल, 60चा काही एल एक्स, 70चा एल डबल एक्स, 80चा एल ट्रिपल एक्स आणि 90चा वेगळ्या, 90चा लक्षात घ्या एक्स सी, 90चा काय एक्स सी, 100चा सी. नंतर पुढचं बघा 100चा सी, 110चा काय लिहिणार तुम्ही? 110चा येईल सी एक्स, काय येईल 110चा सी एक्स. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल 500चा काय डी आणि 1000चा एम. तर जास्त करून याच्यावरती प्रश्न विचारले जातात. म्हणजे यातलेच प्रश्न असतात. हे तुमचे सगळे काय पाहिजे? नंबर्स पाठ पाहिजे. तर तुमच्या नोटबुकमध्ये हे व्हिडिओ पॉज करून लिहून ठेवा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती क्वेश्चन येतातच एक्झाममध्ये. तर नीट लिहून घ्या. हे याच्यावरून तुम्ही कुठला पण लिहू शकता. समजा आपल्याला 47चा लिहायचं आहे. तर 47चा काय, 40चा काय, 47 म्हणजे 40 आणि 7 बरोबर ना. तर 40चा लिहायचा एक्स एल आणि 7चा काय व्ही डबल आय. तर हा झाला 47चा रोमन नंबर. ठीक आहे. आणखी एक्झाम्पल बघू वाटलं सर. आपल्याला 57चा लिहायचं आहे. आपल्याला किती लिहायचं आहे? 57चा रोमन नंबर लिहायचा आहे. 57चा नंबर मग काय 50 अधिक 7, 50चा काय एल आणि 7चा काय व्ही डबल आय. हा झाला 57चा. 37, ठीक आहे 33चा लिहायचं आहे आपल्याला. 33 म्हणजे 30चा किती येतो? 30 अधिक 7, सॉरी 30 अधिक 3. 30चा किती? 3 वेळेस एक्स लिहायचं आणि याचं किती? 3 वेळेस आय लिहायचं. हा झाला 33चा रोमन नंबर. ठीक आहे. समजा 501 लिहायचं तुम्हाला. 501 काय लिहायचं आपल्याला?
501 लिहायचं आहे. तर 500चं काय होतं, 500चं काय सांगितलं तुम्ही मगाशी बघा, 500चा डी आहे ना, तर 501चं काय येईल, 500 अधिक 1, तर मग तो काय येईल डी आणि 1चा काय येईल आय, डी आय हा काय झाला, तर 501चा रोमन नंबर झाला. तर लक्षात राहील. 510 लिहायचं आहे मला, कसं लिहिणार 510, 500चा डी आणि 10चा एक्स, डी एक्स. तर ह्या टाईपमध्ये रोमन नंबर असतात. तर तुम्ही हा जो आहे हे सगळे रोमन नंबर्स तुम्ही लिहून ठेवा. व्हिडिओला पॉज करा आणि हे नंबर्स लिहून ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचं बघा, नैसर्गिक संख्या. पुढचा पॉईंट आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे नॅचरल नंबर्स. नॅचरल नंबर्स म्हणजे आपण ज्या मोजतो, म्हणजे वस्तू मोजायला सुरुवात आपण कुठून करतो, 1 पासून करतो, 0 पासून करत नाही. तर 1 पासून ज्यांची सुरुवात होते त्याला काय म्हणायचं, नैसर्गिक संख्या असं म्हणायचं. म्हणजे 1 2 3 4, म्हणजे आपण त्यांचा वापर वस्तू मोजण्यासाठी करतो म्हणून त्यांना मोज संख्या असंही म्हटलेलं आहे. त्यांना काय म्हटलेलं आहे, मोज संख्या असंही म्हटलेलं आहे. 1 पासून सुरुवात करतो, 1 2 3 4, शेवटी अनंतपर्यंत. नैसर्गिक संख्यांची बेरीज नेहमी नैसर्गिक संख्याच येते. नैसर्गिक संख्यांचा गुणाकार हा नेहमी नैसर्गिक संख्याच येतो. आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे, हे लक्षात ठेवा. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, 1. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, 1. सुरुवात 1 पासून आहे ना, आणि त्या वस्तू मोजण्यासाठी वापर करतो म्हणून त्यांना मोज संख्या असं पण म्हटलेलं आहे. 1 पासून सुरुवात. ठीक आहे. पुढचं पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे नैसर्गिक संख्यामध्ये 0 मिळवला तर पूर्ण संख्या तयार होतात. 0 1 2 3 अशा अनंतपर्यंत. आणि याच्यात सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती आहे, 0. सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती, 0 ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे. सर्वात मोठी सांगता येणार नाही, म्हणजे अनंतापर्यंत येते, अनंत, इन्फिनिटी. ठीक आहे. नैसर्गिक संख्यामध्ये 0 मिळवला म्हणजे 0 त्यात टाकला तर तो काय होतो, पूर्ण संख्या होतात. आता पुढचं बघा, सम आणि विषम संख्या. सम आणि विषम संख्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 हे अंक असतात त्यांना काय म्हणतात, समसंख्या असे म्हणतात. थोडंसं हे चुकलं आहे पण ठीक आहे, लक्षात घ्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 आणि 8 हे अंक असतात त्यांना काय म्हणायचं, समसंख्या असं म्हणायचं. हे अंक असतात त्यांना काय म्हणायचं, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या असे म्हणतात. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 हे अंक असतात त्यांना काय म्हणायचं, विषम संख्या असे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा, 257 याच्या शेवटी काय 7 आहे, एकक स्थानचा हा अंक काय असतो, एकक स्थानचा असतो पहिला अंक. तर याच्यात बघा 7 म्हणजे याच्यात 7 आहे ना, मग ही काय विषम संख्या आली, ही काय झाली, विषम संख्या झाली. 205 ही पण काय झाली, 5 आहे, तर हे 5 असल्यामुळे ही काय झाली, विषम संख्या झाली. 204 इथे 4 आहे, 4 हा अंक कशा ते समसंख्येमध्ये, म्हणून ही काय झाली, समसंख्या झाली. पुढचं बघा, समजा आणखी एक्झाम्पल बघा, 136 शेवटी 6 आहे, तर ही काय झाली, समसंख्या झाली. अशा प्रकारे तुम्ही संख्या लक्षात ठेवायच्या आहे, सम आणि विषम. एकक स्थानचा अंक बघायचा, एकक स्थानी 0 असेल, 2 असेल, 4 असेल, 6 असेल, 8 असेल तर त्यांना सम म्हणायचं. आणि एकक स्थानी 1 असेल, 3 असेल, 5 असेल, 7 असेल, 9 असेल त्याला काय म्हणायचं, विषम संख्या म्हणायचं. सोपं आहे पण पटकन रिव्हिजन करतो आपण. मूळ संख्या. तर हा टॉपिक लक्षात घ्या, मूळ संख्येवरती पण एक प्रश्न असतो, महत्त्वाचा टॉपिक आहे मूळ संख्या. ज्या संख्येस त्याच संख्येने व 1ने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे अशी संख्या ज्याला ती संख्या आणि
एकने फक्त भाग जातो, म्हणजे एकने भाग जातो, त्यांना काय म्हणायचं, मूळ संख्या म्हणायचं. उदाहरणार्थ बघा त्यांनी काय दिलं, 2, 3, 5, 7, 11, पुढची 13, त्याच्यानंतर 17. नीट बघा, 9ला 3 भाग जातो, म्हणजे 3च्या पाड्यात 9 आहे, म्हणून ते याच्यात आलेले नाही. विषम संख्या आणि मूळ संख्येत फरक आहे, लक्षात घ्या. पहिली 2 सोडून बाकी सगळ्या विषमच संख्या आहेत, पण 2 ही पण काय आहे, मूळ संख्या आहे. 2 सुद्धा काय आहे, मूळ संख्या आहे. एकमेव समसंख्या आहे ती, जी मूळ संख्येमध्ये आहे. ठीक आहे, जी दुसऱ्या कोणत्याच पाड्यात नाही. बघा 2च्या आधी पाडा नाहीच आहे ना. ठीक आहे, म्हणजे 1च्या आणि त्या संख्येच्याच पाड्यात असतात, दुसऱ्या पाड्यामध्ये येत नाही, त्यांना मूळ संख्या असं म्हणायचं. म्हणजे 9 बघा 3च्या पाड्यात म्हणून त्याच्यात 9 येणार नाही. 2, 3, 5, 7, 11, 13, त्याच्यानंतर 17, 17 नंतर 19, नंतर 23. ठीक आहे, 27, 3च्या पाड्यात 27 येतं, 27 येणार नाही. 29 येईल पुढचा. ठीक आहे, ह्या टाईपमध्ये मूळ संख्या आहेत. तर मूळ संख्या पण तुम्ही 100पर्यंत बघून ठेवा कोणत्या आहेत. नाहीच भेटल्या तर मी तुम्हाला उद्या लिस्ट प्रोव्हाइड करेल त्याची, उद्याच्या लेक्चरमध्ये. सर्वात लहान मूळ संख्या, हे लक्षात ठेवा, सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे, 2 आहे. आणि ती एकमेव सममूळ संख्या आहे. म्हणजे ती 2 सम पण संख्या आणि मूळ पण संख्या आहे, ती एकच आहे. बाकी सगळ्या विषम संख्या आहेत. मूळ संख्येमध्ये बाकी सगळ्या काय आहेत, विषम संख्या आहेत. 1 ते 100पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत, 25च मूळ संख्या आहेत. 1 ते 100पर्यंत किती मूळ संख्या आहेत, 25 मूळ संख्या आहेत. 1 ते ठीक आहे, आणि 1 ते 50पर्यंत किती आहेत, 15. बाकी हे एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, हे पण इम्पॉर्टंट नाही आहे, पण पाहिजे असेल तर लक्षात घ्या. 1 ते 100पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती येतील, म्हणजे ह्या ज्या 25 संख्या आहेत मूळ संख्या, यांची बेरीज केली किती येते, 1060 येते. आणि 1 ते 15पर्यंत 1 ते 50पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती येते, 328 येते. ठीक आहे, पुढं बघा. आता महत्त्वाचं, याच्यावरती पण लक्ष द्या, लक्षात ठेवा. हे इथं 1 पाहिजे होतं. 1 ते 100पर्यंतच्या संख्यात 2 पासून 9पर्यंतचे अंक प्रत्येकी 20 वेळा येतात. तर परीक्षेमध्ये प्रश्न येतो की 8 हा अंक 1 ते 100मध्ये किती वेळा आला आहेत. 1 ते 100 या संख्येत किती वेळा आला आहेत, किती वेळा आला आहे. तर त्याचं उत्तर डायरेक्ट काय लिहायचं, 20 लिहायचं. किती लिहायचं, 20. म्हणजे हे डायरेक्ट पाठच करून ठेवा. तुम्ही मोजत बसला तर त्यात वेळ जाईल. म्हणजे 1 ते 8मध्ये एकदा आलेला आहे, परत 81 ते 89पर्यंत, 80 ते 1. ठीक आहे, इथं 9 वेळेस झाला आहे, आणि 8व्या वेळेस असं टोटल किती वेळेस येतो, 20 वेळा येतो. तो किती वेळा येतो, 20 वेळा. 1 मिनटं मी सांगतोच. 1 ते 8मध्ये, 1 ते 10मध्ये तो किती एकदा आला, बरोबर. 11 ते 20मध्ये 18, बरोबर. इथं 8, इथं 1 वेळेस आला, इथं 1 वेळेस आला. असं तो किती येईल, असं तो येईल 10 वेळेस. आणि प्लस 80 ते 89 याच्यामध्ये पण किती वेळेस, 10 वेळेस येईल. ठीक आहे, 80, 81, 82, 83 असा तो 10 वेळेस येईल. हे टोटल किती वेळा येतो, 20 वेळा. ह्या टाईपमध्ये तर 2 पासून तर 9पर्यंतचे अंक किती वेळा येतात, प्रत्येकी 20 वेळा येतात. 1 हा अंक 21 वेळा येतो. 1 हा अंक किती वेळा येतो, 21. आणि 0 हा अंक किती वेळा येतो, 11 वेळा येतो. तर हे लक्षात ठेवायचं, हे 3 पॉईंट. याच्यावरती प्रश्न आला तर डायरेक्ट येईल आणि तुमचं 2 मार्क लगेच भेटून जातील. त्यावेळेस मोजत नाही बसायचं. आरोग्यसेवक आणि आरोग्य भरतीसाठी आपण जो कोर्स सुरू केला आहे, त्या कोर्समध्ये गट क साठी असणारं, गट क आणि गट ड साठी लागणारं मराठी, गणित, बुद्धिमत्ता,
इंग्लिश, तसंच सामान्य ज्ञान. हे जे गट क साठी किती मार्कला आहे? 120 मार्कला आहे. आणि लिपिक आणि कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकसाठी किती? 200 मार्कला डायरेक्ट आहे हे टॉपिक. तर हे टॉपिक आपण शिकवतो आहे. तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर माझ्या नंबरवरती मला मॅसेज करा. माझा नंबर लक्षात घ्या. माझा नंबर नोट करून ठेवा. 87 67 43 04 34. ह्या नंबरला काय करायचं आहे? मॅसेज करायचं आहे. ठीक आहे. धन्यवाद.